नमस्कार मित्रांनो, श्रद्धा स्वीट होममध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला जो व्हिडिओ दाखवणार आहे तो आहे माझ्या मम्मीकडचा, म्हणजे माझ्या आईकडचा आंबळण्याचा. तर सुट्ट्यांमध्ये आईकडे काही जाणं झालेलं नव्हतं आणि फक्त रात्रभरच जाणं होणार होतं आणि गेलो. तर पहिल्या दिवशी संध्याकाळी गेलो, कारण की शिवानी पण जाणार होती तिच्या कॉलेजला. आणि मग शिवानीला वगैरे पोहोचून आलो आणि 9:30 झालेले होते. आणि तिथे असा रोपवाला विकायला आलेला होता, तर मला आवडले ते रोपं. इतर वेळी तर मी नर्सरीतून रोपं आणतेच. मागच्या वर्षी म्हटली होती मी तुमच्यासोबत की नर्सरीतून रोपं आणेल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेलच असं. पण मागच्या वर्षी पावसाळ्याचं असं झालं की खूप उशिरा पाऊस सुरू झाला आणि जो झाला तो खूप जोराचा. तर त्याच्यामुळे माझे जे झाडं होते तेच मी जगवले. नंतरचे झाडं जास्त काही लावलेच नाही आणि कुंड्या वगैरे पण आणले नव्हते. आता ह्यावर्षी मी नवीन कुंड्या आणणारच आहे. तर म्हटलं चला आता हे दारावरच रोपं विकायला आलेलं आहे, तर दारावरच मी छान असे रोपं घेऊन घेणार होते. आणि जवळजवळ 6 ते 7 रोपं मी घेतले तिथे विकत. गुलाबाचे आहेत, मोगऱ्याचं आहे, जाईजुईचं आहे आणि एक अनंता म्हणून नवीन असं झाड मला मिळालेलं आहे. तर म्हटलं चला पांढरं जे कलरचं फूल आलेलं आहे ते अनंताचं आहे आणि तुम्ही पाहू शकता अतिशय खूप सुंदर असे फुलं त्याच्या झाडांना आलेले आहेत. पण मी दाखवतेच तुम्हाला माझे रोपं कसे झालेले आहेत. तर म्हणजे जवळजवळ आज जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करते तेव्हा दोन दिवस झालेले आहेत त्या झाडांना आणून, 2-3 दिवस. तर घेतले मी ते 40 रुपयाप्रमाणे मला ते झाड मिळालं होतं, रोप मिळालं होतं. पण झाडं जवळजवळ घेतले, पैसे वगैरे दिले गेले आणि नंतर माझी बहीण, नंतर माझी मावस बहीण रेखाताई, तिला ओळखता तुम्ही, तर ती म्हटली की हे असे झाडं घ्यायला नको होते, यांची वाढ एवढी होत नाही आणि कदाचित ही झाडं लगेच मरूनही जातात. पण मी घेतलेले नव्हते, पहिल्यांदाच घेतले, मला आवडले म्हणून म्हटलं पाहू आता ट्राय करून जर जगतात की नाही जगतात ते. आणि हे झाडं घेतलेले होते आणि ऋग्वेदलाच सांगितलं होतं मी. म्हटलं ऋग्वेदला, म्हटलं तुझ्या हाताने छान लाव आणि त्याने थोडं पाणी टाकायला सांगितलेलं होतं. हे जाईजुई, हे बटमोगरा, सॉरी बटगुलाब, हा हजारी गुलाब, हे बारामाही गुलाब आणि हा वेल मोगरा. याने झाडांची ग्रोथ पटकन आणि चांगल्या पद्धतीने होते. याच्या आम्ही 2 पुड्या घेतल्या आहेत आणि 30 रुपयाच. यावरील झाडांची सर्व कीड चालली जाते, झाडाची ग्रोथ चांगली होते. मी तुम्हाला याच्या आधी छोटीशी क्लिप दाखवलीच, तर हे पाहू शकता तुम्ही, ते रोप आहेत, हे छान अजून टवटवीत आहे, हे पण टवटवीत आहे. पण हे जे गुलाब आहे थोडस त्याने मान टाकून दिलेली आहे आणि मला असं वाटतं की मी जिन्यातच ठेवलेले आहेत आणि बाहेर उन्हात नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांना थोडेसे मुरजून गेलेले असं मला वाटतं. आणि थोडासा मागे जो आहे तो जिन्याचा प्रकाश येतो, हे जिना मी उघडा ठेवलेला आहे.
त्याच्यामुळे तो प्रकाश येतो आहे आणि आता छान येते. तर गुलाबाचे रोपं आणले आणि कुंड्या वगैरे पण घेतलेल्या आहेत मी, पण पाऊस पडण्याची वाट पाहते. पाऊस वगैरे पडला की मग मी कुंड्यांमध्ये छान झाडं लावेल आणि नर्सरीतून पण मला रोपं आणायचेच आहेत, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. असं असतं की पाऊस असतो आणि पावसातच रोपं आणले की ते छान जगतात, म्हणून मी थोडी थांबली होती. पण पाऊस असल्यामुळे मला मोबाईल तिथे व्यवस्थित धरता येत नाही, पण पाहू आता काहीतरी पर्याय करू आणि तुमच्यासोबत ती क्लिप नक्कीच शेअर करेल. तर आता रोपं मी असेच असे राहू देणार आहे थोडे दिवस पाऊस पडतो तोपर्यंत. पण पाहिन यांना धाब्यावर ठेवील कुठेतरी सावलीच्या ठिकाणी. आमच्या धाब्यावर खूप माकडं पण सध्या 8 दिवसापासून येत आहेत, त्याच्यामुळे भीती वाटते की झाडांची नासधूस त्यांनी करायला नको असं म्हणून. आणि पाहू आता थोडंसे तरी मात्र उन्हात त्यांना ठेवावेच लागणार आहे, त्याच्याशिवाय ते व्यवस्थित सर्वाईव्ह करणार नाहीत असं वाटायला लागले आहे. कारण की एक जे गुलाबाचं झाड आहे ते थोडंसं पानं पण पडलेले आहेत त्याच्यावाले. आणि आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत हाच घेऊन आलेली होती की मी आईकडे गेली आणि तिथे छोटंसं असं दारावरचं शॉपिंग केलं, ते तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि खूप काही महाग मिळालेले नाही आहे, 40 रुपयाला रोपं आहेत. पण पाहू आता ते जगतात की नाही, आणि जगले तर ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल, आणि जर समजा नाहीच जगले ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल. आणि असेच व्हिडिओला प्रतिसाद देत राहा मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि जर समजा तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट केल्यामुळे मला खूप बरं वाटतं, तुमच्या कमेंट वाचल्यानंतर पण बरं वाटतं, नवीन व्हिडिओ करण्याची एक नवीन उमेद येते. तर अशी श्रद्धा स्वीट होमची फॅमिली जी आहे ती आपण खूप मोठी करूयात. आणि आजचा व्हिडिओ एवढाच, पुन्हा नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत नवीन येईल. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.